शीतल म्हणे माझी एक वाटी म्हणला तर तुझी रोटी कोणती काय माहिती काय जात नाही म्हणे शेवटी बहीण आहे आता शेवटी वाटतच ना नाही पण भावाची आता भावाचं असं वाटतं म्हणल्यावर शेवटी वाटतच ना माणसाला हा ना बाई काय नाही दुसरी पोरगी आणल्या ना हा ना कसं वेगळी होती काय कळत नाही हा नाही मग तेच तुमची कमी नसेल त्याच्यामुळं काय मला सांग नाही उद्याच द्या पुण्याला काहीतरी भाजी मला पण आता एवढी काही भूक नाही नाही उद्या पुण्याला द्या म्हणलं काय भाजी उद्या आता वांग कढी 80 रुपयाची कढी होती ना ते खाऊन राहिला त्याला नाही आवडते का भात नाही खात ते भात नाही खात ते बावळत पोरगे उद्या येईन दुपारी काहीतरी भाजी घ्यायची उद्या मला सकाळी फुलवर करण म्हणून फुलवर लागून तर घेईन बाई आताच करणार द्यावं ते फुलवा नाही काय शेपूची भाजी दिली भाजी खाली ती नाही दुसरी आहे काट्याची भाजी शेपूची भाजी शीतलची ना शिकळ आहे ना काट दुमट गेले शेपूची भाजी दिली बघा मला तुम्ही आणि पहिलेच्या तुमच्या दोन होत्या आणि त्यात नंतर शेपूची भाजी काय काय नाही माझ्याकडं पहिलीच्या दोन होत्या आणि त्याची बहिणी म्हणून शेपूची भाजी दिली बाकीचं नाही मला एक डबा होता तो आणून दिला जाऊ का दूध ठेवले बारीक गॅसवर कोणा कोण पाहिजे कोण शीतलला भाजी नाही हा ते काय त्यांचं प्लेट आमच्याकडे हा ना मग कोणाला